मित्रांनो, गॅस कनेक्शनसाठी 40 लाखाचा विमा आहे. धक्का बसला ना? पण आपल्याला तो कधी मिळाला आहे का? दुर्घटना झाल्यावर किंवा आपल्या कधी पाहण्यात आलेला आहे का असा एखाद्याला विमा मिळालेला आहे? नाही ना? नमस्कार मित्रांनो, मी आहे नामदेव जानकर. ॲक्टिव्ह रमा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो मी. तर हा मिळवण्यासाठी आपल्याला काहीतरी काळजी घ्यावी लागते. ते आपण घेतो का? आपण काय काळजी घेतली पाहिजे आणि एखादी दुर्घटना होऊ नये म्हणून आपण काय केलं पाहिजे? दुर्घटना झाल्यानंतर आपल्याला विमा लागू असतो. तो विमा लागू होण्यासाठी बी आपल्याला काहीतरी काळजी घेणं आवश्यक आहे. तो आपल्याला माहीत आहे का? या सगळ्यांची इत्थंभूत माहिती आपल्याला सूर्या कंपनीचे हे प्रतिनिधी आपल्याला आज देत आहेत. आणि एक जागरूक नागरिक म्हणून आपल्याला ही माहिती सगळ्यांना असणे आवश्यक आहे. तर ऐकूया त्यांच्याकडूनच ही माहिती दुसऱ्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे? अशा पद्धतीने कधी शेगडी बंद करून आपण हे करायचं. वर्षातून येणाऱ्याला सर्व्हिसिंग करून घेणं गरजेचं शेगडीची. आलं लक्षात? म्हणून काळजी घेऊन आपण ते करायचं. आलं का? आता ह्या झाल्या 3-4-5-6 गोष्टी तुम्हाला लिकेजच्या सांगितल्या. त्याच्याकडून दररोज दुर्घटना वाढत चालल्या. म्हणून याच्यापासून काळजी काय घ्यायची याच्या संदर्भात आता बघा, आपल्या भारतात आहे ना 2 बॉम्ब आणून ठेवले सरकारने. एक इलेक्ट्रिसिटी आणि हा उभा जर फुटला तर काय करतो तुम्हाला सांगितलं. एक काढू शकतो. आडवा जर फुटला तर रेल्वेच्या 8-10 डबे खाक करत असतो. इथं फुटला तर डायरेक्ट 8 किलोमीटर जवळ जातो आणि 1 किलोमीटर जाऊन केला असतो. मग हा याच्यापासून सुरक्षा हवी का नको काही म्हणून सूर्या कंपनीने एक डिव्हाइस लॉन्च केलंय. त्याची तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. आपल्या घरात 2 बॉम्ब आणून ठेवले. एक इलेक्ट्रिसिटी त्याला चिपकलं तर कोणी वाचवायला जातं कसं नाही जात का? तर आपण चिपकून बसू. पण आता त्याच्यासाठी एक सरकारने काय केलंय, MHCV टिप आणून ठेवलंय. बरोबर? जेणेकरून ते काय होतं, ट्रिप खाली पडते आणि त्याची पुढची दुर्घटना वाटली जाते. याच्यासाठी आपला हा आणून कुठे ठेवलाय आपण सिलेंडर आलिशान बांगल्यापासून तर झोपडपट्टीपर्यंत म्हणून हा पुढे आणून ठेवला आपल्या सुखसोयीसाठी. पुढे आणून ठेवला मॅडम आपण आपल्या घरात म्हणजे ते किचनमध्ये जिथं आपलं सहकुटुंब सहपरिवार आवडतं त्या ठिकाणी. मग याच्यासाठी काही सुरक्षा हवी करणं म्हणून सरकारने सूर्या कंपनीने काय केलं, एक डिव्हाइस लॉन्च केलंय. त्याची हे पाहिलं आहे का मशीन पुढे आहे ना तुमच्याकडे? तुम्ही तुमचं कुटुंब सुरक्षित करून घेतलं. बरोबर मॅडम? आता हे तुम्ही पाहिलं असेल बऱ्याच ठिकाणी हॉस्पिटलमध्ये ना ऑक्सिजनचं सिलेंडर लावले असतं. त्या पेशंटला ऑक्सिजन देताना ते ऑक्सिजन मला याला बसवणं एकदम सोपं आहे. त्याला पाना पकड काय लागत नाही. फक्त एक क्लिपवरती करायची, अशी बसवायची, क्लिप खाली करायची, चालू करायची. आता तुम्ही बघा, तुमचे टाकी लिकेज असतील तर काय होतं, गॅस वाया जात असतो. म्हणजे एक गॅस कसा वाया जात असतो, छोटे जरी लिकेज असलं ते मोठं होत चालतं, गॅस वाया जातो. पहिले आपण काय करायचो, 1-2 महिने टाकी जायची आपल्याला. आता जात नाही. आपल्याला वाटतं 1 तारखेला लावली तर 30 तारखेला संपते, पण कधी 25ला 28ला संपून जाते. पण काय लिकेजचं प्रमाण वाढत चाललं. आलं का लक्षात? हे लिकेज छोटं वाढत जातं. त्याच्यामुळे ते काय गॅस बाहेर पडत जातो. म्हणजे तुमचा 14 किलो गॅस येत असेल तर 14मधून 3 किलो गॅस वाया गेला, तुम्हाला परवडणार आहे का? साधारण 80 रुपये 70-80 रुपये किलो गॅस पकडून, कारण की 1000 रुपयाची टाकी झाली, साधारण 70 ते 80 रुपये किलो गॅस परवडतो. मग तुमचे 200-250 रुपये वाया जात आहेत दर महिन्यावर. त्याच्यामुळे काय होतं, लवकर गॅस संपते, 1.5 महिने जात नाही. म्हणून काय हे मशीन काय काम करतं, छोटं लिकेज असताना ते रिड्यूस करून ठेवतं, थांबून ठेवतं, गॅस वाया जाऊन देत नाही. तुम्हाला 5 ते 10 दिवस एक्स्ट्रा गॅस जात असतो. आता मी मागाचा स्पेशल दाखवला होता या पैशामध्ये कसं जाणवतो का? जाणवतो काही? हा कमी झालंय. मागाचा तो 650चा प्रेशर होता. आपल्या मशीनने काय केलंय, 160 वाढवून ठेवलं. जेणेकरून तुमच्या घरात आहे ना, जे 1 बर्नरची, 2 बर्नरची किंवा 3 बर्नरची किंवा 4 बर्नरची शेगडी असते तर काय होतं, त्या बर्नरला 40चं स्पीड सफिशियंट असते. ते 40चं स्पीड काम आपण करतात. 160 वाढवलं. आता तुमचं रेग्युलेटर लावलं तर याला चालू केलं तर आपलं बटन चालू आहे बघा. तर हे बटन चालू केलं तर ते लाईटर मारलं काय होईल, पेटतंय का? नाही. तर बघा, याच्यावर जोपर्यंत सुरक्षित रेग्युलेटर आपण बसवत नाही तोपर्यंत हे पुढे काम करत नाही. आता हे याचं बटन पण चालू आहे, मशीनचं पण बटन चालू आहे, हे पण चालू करतोय. चालतंय का? पेटतंय का? नाही. तसं आपल्या घरात लाईट लावावं लागते, बटन दाबावं लागतं ना, तसंच याला परमिशन द्यावं लागते. हा काळा काटा दिसतोय का तुम्हाला सर्वांना? काळा काटा दिसतोय सर्वांना? याला 2दा पुश केलं का काटा वरती येतो आणि इकडे चालू होतं. आता
हा काय दर्शवतं आपलं काटा जर वरती पितळीनं आपला टेकला का समजायचं आपली टाकी फुल आली आणि जसं जसं काटा खाली येत जाईल तसं तशी आपली टाकी संपत येते आणि लाल याच्यात प्रवेश केला का समजायची आपली टाकी संपणार आहे. मग आपली धावपळ वाजवतो. पण आतापर्यंत तुमचं रेग्युलेटर दाखवत होतं का? नव्हतं दाखवत. मशीन काय काम करतं तुमचं ना लिकेज आहे ते पण थांबवतं. तुमची टाकी किती भरून आली म्हणजे वजन करून घ्यायची गरज पडणार नाही तुम्हाला. तर पितळीनं आपल्या टेकला का समजायची तुमची टाकी 14.200 किलो गॅस भरून आलेला आहे. जसं जसं संपत जाईल तशी तशी खाली जाईल काटा आणि लाल याच्यात प्रवेश केला का 2-3 दिवसात आपली टाकी संपणार आहे. म्हणजे आपण नंबर लावून घेणं गरजेचं आहे किंवा टाकी भरून घेणं गरजेचं आहे. अशा प्रकारचं इंडिकेटरचं काम करत असतं. आता हे चालू होईल गॅस कमी आहे ह्याच्यात. आता तुम्हाला मी मागा सांगितल्याप्रमाणे काय होतं कधी कधी आपण त्याला माहिती डाग पडल्यानंतर धुवतो. पाणी कुठे जातं? इथं जातं इथं जातं. आता पाणी इथं गेल्यानंतर कधी कधी पाईप आपण खाली वर घेत असतो शेगडी. तर पाईप कधी कधी गोल पण फिरतो. पाईप इथून निष्ठून पडल्यावर काय होईल? इथून निष्ठून पडल्यावर काय होईल? ती ज्योती येईल आणि लगेच बॅक फायर होईल आणि स्फोट होईल, दुर्घटना घडेल. आता हे शक्य आहे का मला इथून पाईप काढणं? आता काट्याकडे लक्ष द्या. मी पाईप काढतोय, पेटतोय का? काटा कुठे गेला? परत एकदा बघा. म्हणजे काय काम करतं? लगेच कटअप करण्याचं काम करतं. परत लक्ष द्या. काटा कुठे आहे? वरती. आता चाकी कमी म्हणून ते दिसत नाही जास्त तुम्हाला. परत काढतोय, पेटतंय का? याच्याच जागी तर तुमचं हे रेग्युलेटर असतं तर काय झालं असतं? अशा प्रकारचं हे फक्त मी 5 फुटाचा तुम्हाला स्पीड दाखवला, मशीनने मेंटेन केलेलं 160चा. तर तुमच्या जागी हे रेग्युलेटर असतं तर काय झालं तर इथं सगळं कव्हर झालं असतं आणि इथं पेट घेतलं असतं ना आपण राहिलो असतो. म्हणून काळजी घेणं गरजेचं आहे. मशीन काय काम करतं? मोठं लिकेज असलं तरी ते थांबवतं. आता पुढचं तुम्हाला दाखवतो लिकेज. आता सकाळी सकाळी आपण उठतो आणि काय करतो? दूध तापायला ठेवतो. दूध तापायला ठेवल्यानंतर भाजी चिरायला घे, झाडू मारायला घे वगैरे येत असतो. दुधाने काय होतं? इकडे उतू गेल्यानंतर गॅस विजला जातो किंवा खिडकीसमोर आपला तो पण विजला जातो. पण गॅस सप्लाय चालूच असतो. आपला पण सप्लाय चालूच आहे बघा ना. अशीच एक दुर्घटना आहे ना आळी फाट्यावर ना झाली होती. शिक्षिका महिला होती, सकाळी सकाळी उठली, तिला शनिवारचा दिवस होता, सकाळी शाळेत जायचं होतं. शाळेत जायचं असल्यामुळे तिने काय केलं? दूधवाला आला म्हणून दूध तापत ठेवलं आणि झाडू मारायला घेतलं. झाडू मारता तिला माहेरून फोन आला. आता माहिती आहे तुम्हाला माहेरून फोन आल्यावर आपण जास्त वेळ बोलत असतो. तशी ती बोलता बोलता गॅलरीत जात बसली. 15 मिनिटं होऊन गेली. इकडे दूध काय झालं तर उतू गेलं आणि गॅस सप्लाय चालूच होता गॅस. पण इकडं दूध उतू गेल्यामुळे गॅस चालू असल्यामुळे तिच्या घरभर गॅस पसरला. तुम्हाला सांगितलं 650च्या प्रेशरने गॅस बाहेर पडत असून 650च्या प्रेशरने गॅस भरला जातो. 15 मिनिटं होऊन गेले तिला म्हणून तो पूर्ण 15 मिनिटात तो गॅस घरभर पसरला होता. मग तिला वास यायला लागला गॅस. मग ती पळत पळत आली, शेगडीचं बटन बंद केलं. आता ती शिक्षिका महिला असल्यामुळे काय झालं? हुशार होती, तिला गुदमरायला लागलं त्या वासामुळे. मग तिने काय केलं? दरवाजा खिडक्या उघडल्या पण तरी गॅस बाहेर जायला. मग वरती सुनमूल झोपलेली होती तिचे. बरं का सर? सुनमूल झोपले, त्यांना आवाज दिले. त्यांनी आवाज दिला तर पहिल्या हाकेत ते आले नाही का? आपण बघा आपल्या घरात पहिल्या हाकेत कोणी आवाज दिला तर येत नाही, कारण की साखर झोपेत असतात. तसं त्यांच्या घरात झालं. ते आले नाही लवकर पटकन. मग तिला वाटलं आता काय करावं, लवकरच आपल्या शाळेत जायचं आहे, डबा पण बनवायचा आहे, मग काय करायचं? मग तिने एवढी मोठी चूक केली का फॅनचं बटन क्लिक केलं. फॅनचं बटन क्लिक केलं, तिथून मागून जे थेंब उडाली, तो घरभर गॅस पसरला होता. त्यांनी लगेच पेट घेतला असल्यामुळे तिथं स्फोट झाला. तिच्या चिंदाडा झाला आणि वरती जे सुनमूल झोपले होते ना त्यांचं पण काही राहिलं नाही. देव करू कोणाच्या घरी अशी घटना घडू नये म्हणून काळजी घेणं गरजेचं आहे. आत्ता पण आपला पण गॅस चालू आहे बघा. मॅडम पुढे या, पुढे या, कोणीतरी पुढे या. आता उलटा करा, वाफ लागते ना, म्हणजे आपला गॅस चालू आहे. आता सगळीकडे पसरतोय, तुम्हाला वास पण यायला लागला असेल तर मी जर थिंगी वाढली तर काय होईल? पेट व्हायला पाहिजे. आपल्याला जायचं का सर्वांना वरती? मी पेटवतोय बघा, पेटतंय का? एवढ्या जवळ नेतोय, पेटतंय का? एवढ्या जवळ नेतोय, पेटतंय का? मी दिवसभर जरी असं धरून बसलो ना तरी पेटणार मी. हे कधी पेटेल पण कधी पेटेल एकदम जवळ गेलं. भडका तरी होऊन गेला. आता माझ्या हाताला चटका तरी वाटला. तुमचं लायटर तरी मोठं असतं, माझं लायटर होते. म्हणजे आपलं मशीन काय काम करतं? 80% गॅस रिड्यूस करून ठेवतं आणि 20% फक्त वास येण्यापुरतं सोडत असतं. म्हणजे 80% म्हणजे 160 मधून फक्त 80% रिड्यूस करतं आणि 20% सोडत असतं. म्हणजे आपल्या घरात दुर्घटना होत नाही. अशी नळी काय तुमचं 24 तास जरी टाकी खाली होईपर्यंत जरी ते राहिलं ना तरी भडका होऊन जाणार. कारण की हा हवेत 1 किलो गॅस बाहेर पडला तर हवेच्या वातावरणात ना 25,000 किलो गॅस तयार होतो. 14.200 किलो गॅस बाहेर पडला तर हवेच्या वातावरणात 3,60,000 रुपये गॅस तयार होत असतो. म्हणून काळजी घेणं गरजेचं. आपलं मशीन काय करतं? 8 तास लागतं 1 किलो गॅस बाहेर व्हायला, तोपर्यंत आपलं मशीन विरळ होऊन जातं. म्हणून काळजी घेणं गरजेचं आहे. आता कधी कधी सकाळी उठल्यानंतर महिला काय करते? या पाईपकडे कधी बघत नाही, या पाईपकडे कधी इथे चिरा तडी पडत असतं बघा. इथे चिरा तडल्यामुळे काय होतं? दुर्घटना जास्त वाढत चालतं.
काय झालं, छोटं लिकेज होतं. मशीन काय केलं, लगेच कटअप करून टाकलं. बघा असं हे छोटं लिकेज काय होतं, वाढत चालतं आणि काय होतं, बॅक फायर होऊन लगेच तिथं स्फोट होईल. आता स्फोट होणार आहे. काय झालं, मशीन काय केलं, काटा लगेच खाली केलं. आणि लक्षात, जोपर्यंत हे सुरक्षित काढून आपण बसवत नाही तोपर्यंत पुढे हे काम करत नाही. अशा प्रकारचे मशीन आहे. छोटं जरी लिकेज असलं ते थांबवतं, कटअप करतं, दुर्घटना घडून घेत नाही. आता याची बसवणं एकदम सोपं आहे. याला फक्त खाली करायचं आहे, जसं काढायचं, याला सुट्ट करायची गरज नाही पडत वगैरे काही नाही. जर जमीन टाकी आली त्यावेळेस काय करायचं, फक्त हे करायचं, क्लिप खाली करायची आणि बटन वर करायचं. चालू बंद करायची गरज नाही महिनाभर, फक्त ऑन ऑपरेट इकडेच होईल. महिनाभर इकडे लक्ष द्यायची गरज नाही. जर तुम्ही 2-3 दिवस गावाला जाणार असेल तर त्यावेळेस काय करायचं, फक्त हे खाली करायचं आणि निघून जायचं. तिकडून आल्यानंतर वरती करायचं, फक्त 2दा पुश करायचं. काटावरती आला काय आपला सप्लाय चालू झाला समजायचं. आता 2 मिनिटाची तुम्हाला माहिती देतो याची. आता ही मशीन आहे, हे कंपल्सरी होणार आहे. एजन्सी मार्फत तुम्हाला कंपल्सरी, या ISI प्रमाणित आहे. म्हणजे सूर्या जी कंपनी असेल ती ISI प्रमाणित कसं, जे ब्रँडेड कंपनी असते ते त्यालाच ISI मार्क दिला जातो. सूर्या कंपनी आपल्या बघा घराघरात सगळ्या कंपनीचे प्रोडक्ट आहे. एअर टेस्टिंग केलेली. एअर टेस्टिंग म्हणजे काय, हे मशीन लावून तुम्ही टाकी उभ्या जाळा जरी टाकली ना तर स्फोट होऊन देत नाही. टाकी काही पडते पण स्फोट होऊन देत नाही. तब्बल 5 वर्षाची याला गॅरंटी पण दिली. आपण आता मोबाईल घ्यायला जातो, टीव्ही घ्यायला जातो, फ्रीज घ्यायला जातो, त्यावेळेस काय होतं, वॉरंटी देतात. गॅरंटी देता का, मशीन तुटलं वगैरे काही रिपेअर करून देतात. मोबाईल तुटला खराब झाला तर काय करा, रिपेअर करून देतात. किंवा टीव्ही खराब झाली तर काय रिपेअर करून देतात. पण बदलून देता का, नाही. त्याला फुटो काय झालं या मशीनला 5 वर्षात तर तुम्हाला मशीन चेंज करून दिलं जाईल. अशा प्रकारची 5 वर्षाची गॅरंटी. आणि याच्यापासून काही दुर्घटना झाली तुमच्या घरात, हे लावून मशीन तर दुर्घटना झाली, स्फोट वगैरे झाला तर तब्बल 2 ते 15 कोटीचा विमा दिला आहे. 2 ते 15 कोटीचा विमा का दिला असेल सांगता येईल का सर मॅडम? 2 ते 15 कोटीचा विमा का दिला असेल सांगता येईल का? कारण तेवढी गॅरंटी आहे कंपनीला बी, सरकारला त्याची गॅरंटी का याच्यापासून काही होणारच नाही दुर्घटना, म्हणून एवढा कोटीचा विमा दिला आहे. आता तुम्हाला वाटतं 5 वर्षानंतर हे खराब होईल, बंद पडेल, तसं पण नाही काही. तब्बल 30 वर्षाची लाईफ आहे. म्हणजे जोपर्यंत तुमची एक पिढी निघून जाते ना तोपर्यंत त्याची लाईफ आहे. अशा पद्धतीचे मशीन आहे. आता हे कंपल्सरी होणार आहे. याची तेव्हा किंमत असणार 4,999 म्हणजे 5,000 रुपये. त्यावेळेस तुम्हाला घेणाराच्या, अन्यथा तुम्हाला टाकी भेटणार नाही. आता आमची आपत्ती व्यवस्थेच्या अंतर्गत सर्वे काम आणि माहिती देण्याचं काम चालू आहे. जर त्यांना आवडलं असेल, कोणाला घ्यायची इच्छा असेल त्याला 50% सबसिडी देतोय आपण. आता परत तुम्हाला टाकीला सबसिडी भेटते का 50%? आणि आता याला आपण 50% सबसिडी देतोय. म्हणजे 4,999ची 50% सबसिडी म्हणजे किती होतं, 2,999 म्हणजे 2,500 रुपयाला हे प्रोडक्ट तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर एक पाईप, हा जो तुमच्या घरातला जो डबल कोटिंगचा पाईप, हा ट्रिपल कोटिंगचा पाईप तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर तुमच्या घरात जे लायटर आहे ते लायटर तुम्ही पाण्यात टाका, दुसऱ्या दिवशी फेकून द्यावं लागतं. हे लायटर तुम्ही 24 तास पाण्यात ठेवा तर गाडी चालू असतात. म्हणजे दुसरं म्हणजे बायोएनर्जी कार्ड आहे. बायोएनर्जी कार्ड आहे, तुम्ही गॅसची माहिती द्यायला आणि बायोएनर्जी कार्ड काय. आता ज्यांना BP शुगरच्या गोळ्या चालू असतात बघा, त्यांना वेळेवर गोळ्या घेऊ 10 वाजता, 11 वाजता किंवा संध्याकाळी 6 वाजता. तर त्या वेळेवर गोळ्या घेतल्या नाही तर त्यांना होतं काय होतं, घाम येतं, चक्कर येतं किंवा इथं दुखायला लागतं. आणि त्याचं प्रमाण काय होतं, नंतर वेळेवर गोळ्या घेतल्याने किंवा अटॅक येऊन जातो. आता हे मेंटेन करण्याचं काम करतं. अर्धा 1 तास आहे ना तर पॉकेटात ठेवलं, खिशात ठेवल्यानंतर हे मेंटेन करण्याचं काम करत असतं. त्याचबरोबर आपण पहिले तांब्याच्या भांड्यात पाणी प्यायचं बघा. त्यावेळेस काय होतं, आपण थकून आल्यानंतर काय होतं, तांब्याच्या भांड्यातलं पाणी पिलं तर थकवा दूर व्हायचा. आता स्टीलची भांडी निघाली ते पण आपण त्याच्यातलं पाणी पिल्यानंतर आपला थकवा दूर होत नाही. ते तर 25-30 मिनिटं तुम्ही पाण्यात ठेवलं तर काय होईल, तुमचा थकवा दूर, ते पाणी पिल्यानंतर थकवा दूर होण्याचं काम करत असतं. त्याचबरोबर रक्ताभिसरण, रक्तशुद्धी करण्याचं काम हे काम करत असतं. आता बघा, आपण मोबाईलची रेडिएशन वाढले, त्यावरची रेडिएशन पहिले ना पक्ष्यांचे थवे दिसायचे सायंकाळी आपल्याला जाताना, पण आता दिसते नाही का, तर रेडिएशन वाढलं, मोबाईल टावरचं रेडिएशन वाढलं. 150 रेडिएशन हे 20% होती, 60% होतं. मध्ये वरून कालखंडात काय केलं होतं, मुलांना ऑनलाईन शिक्षण दिलं होतं. त्यावेळेस काय झालं, मुलं आहे ना 2-2 तास टॅबवर किंवा मोबाईलवर बसायचे. त्यातून डोळ्यातून पाणी येणं, काही कान आणलं, काही इथं गरगर येणं, चक्कर येणं, दुखणं असं झालं. काहींना चष्मे पण लागले ते. त्यामुळे काय, मोबाईल टावरचं रेडिएशन वाढलं होतं आणि त्यामुळे काय होतं, त्यांना चष्मे लागले. हे त्या मोबाईलच्या बॅक कव्हरला जर ठेवलं तर रेडिएशनचं प्रमाण कमी करत असतं.
आपल्या घरात टीव्ही ते पण रेडिएशन फेकत असतात, फ्रीज आहे ते पण रेडिएशन फेकत असतात. हे टीव्हीच्या सेटअप बॉक्सवर जर ठेवलं तर तिथे 10x10ची रूमेनं कव्हर करण्याचं काम तिथलं कमी करत असतं. त्याचबरोबर तुम्ही फ्रीजवर जर ठेवलं तरी तिथलं रेडिएशन कमी करण्याचं काम करत असतं. त्यांना आवडला असेल हे मशीन. आता हे 3 वस्तू तुम्हाला फ्री दिल्या जातात. हे पाईप, हे लायटर आणि हे कार्ड त्यासोबत फ्री दिलं असेल. ज्यांना आवडलं असेल या लाईव्ह लोकेशनमध्ये आम्हाला विक्रीचा अधिकार आहे, म्हणजे 30% आम्ही विक्री करू शकतो. त्यांना आवडलं असेल ते कॅश करू शकता, फोन पे असेल तर फोन पे करू शकता, ऑनलाईन असेल तर ऑनलाईन करू शकता असं आहे. आणि हे